ताजा आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी न्यूज 24 सह्याद्रीला आज सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा। नमस्कार, या घडीची मोठी बातमी आहे। ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी भाजपचे दिल्ली आमंत्रण नाकारले आहे। याबाबत अण्णा हजारे यांनी भाजपचे दिल्ली प्रदेशचे अध्यक्ष आदेश गुप्ता यांना खरमरीत पत्र पाठवून आपण दिल्लीला आंदोलनास येणार नाही हे सांगितलेलं आहे। भाजप दिल्ली प्रदेशचे अध्यक्ष आदेश गुप्ता यांनी 24 ऑगस्टला अण्णा हजारे यांना एक पत्र पाठवून दिल्ली येथे येऊन आप पार्टीच्या विरोधात लोकपाल सारखे आंदोलन करून भाजपला साथ द्यावी अशी विनंती केली होती। या पत्राला आता अण्णा हजारे यांनी उत्तर दिलं आहे। आपण मला आंदोलनास बोलावता, मात्र आपली पार्टी गेल्या 6 वर्षांपासून देशाच्या सत्तेत आहे। जगात सर्वत्र जास्त सदस्य संख्या असलेली पार्टी म्हणून भाजप दावा करत असतानाच मंदिरात राहणाऱ्या फकीर माणसाला आंदोलनास बोलावता, यापेक्षा दुर्भाग्य बाब काय असावी असा सवाल अण्णांनी या पत्रामध्ये केलाय। तर सध्याच्या काळात कोणतीही पार्टी देशाला उज्ज्वल भविष्य देऊ शकते असे वाटत नाही असा टोलाही अण्णा हजारे यांनी या पत्रामध्ये मारला आहे। तर आपल्या सरकारच्या चुका शोधा असा सल्लाही अण्णा हजारे यांनी दिला असल्याने दिल्ली भाजपचे हे पत्र त्यांच्यावरच बूमरँग झालंय असं दिसतंय। या मोठ्या बातमीमध्ये तूर्तास इथेच थांबतोय। पाहत रहा न्यूज 24 सह्याद्री।